नमस्कार. डेली जॉब कॅप्सूलमध्ये आपलं स्वागत आहे. नेव्हल शिप रिपेअर यार्ड भरती 2022. एकूण जागा 180. वेतनमान 7,700 ते 8,050 रुपये. जाहिरात दिनांक 22/10/2022. नेव्हल शिप रिपेअर यार्डमध्ये ट्रेड अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी पदाच्या 180 जागांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत असून ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक 20 नोव्हेंबर 2022 आहे. अर्ज पोहोचवण्याचा अंतिम दिनांक 20 नोव्हेंबर 2022 आहे. पदाचे नाव: कारपेंटर, इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक, फिटर, ICTSM, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिकल, मशिनिस्ट, मेकॅनिक डिझेल, MMTM, मेकॅनिक मोटर व्हेकल, मेकॅनिक रेफ्रिजरेटर अँड AC, पेंटर, प्लंबर, शीट मेटल वर्कर, टेलर, वेल्डर, G&E. जागा 150. वयाची अट: 1 एप्रिल 2023 रोजी 14 वर्षे ते 21 वर्षे. SC/ST 5 वर्षे सूट. शैक्षणिक पात्रता: 1. 50% गुणांसह 10वी परीक्षा उत्तीर्ण. 2. 65% गुणांसह संबंधित ट्रेडमध्ये ITI उत्तीर्ण. पदाचे नाव: कारपेंटर, COPA, इलेक्ट्रिशियन एअरक्राफ्ट, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक, मेकॅनिक रडार अँड रेडिओ, एअरक्राफ्ट फिटर, ICTSM, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक, मेकॅनिक इन्स्ट्रुमेंट एअरक्राफ्ट, मशिनिस्ट, प्लंबर, पाईप फिटर, पेंटर, शीट मेटल वर्कर, वेल्डर, G&E. जागा 30. वयाची अट: 1 एप्रिल 2023 रोजी 14 वर्षे ते 21 वर्षांपर्यंत. SC/ST 5 वर्षे सूट. शैक्षणिक पात्रता: 1. 50 गुणांसह 10वी परीक्षा उत्तीर्ण. 2. 65 गुणांसह संबंधित ट्रेडमध्ये ITI उत्तीर्ण. शुल्क नाही. वेतनमान 7,700 ते 8,050 रुपये. सूचना: वयाची अट: 1 एप्रिल 2023 रोजी 14 वर्षे ते 21 वर्षांपर्यंत. SC/ST 5 वर्षे सूट. ऑफिशियल साईट www.indiannavy.nic.in. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता: द ऑफिसर इन्चार्ज, डॉक यार्ड अप्रेंटिस स्कूल, नेव्हल शिप रिपेअर यार्ड, नेव्हल बेस, कारवार, कर्नाटका. पिनकोड: 581308. थँक्स फॉर वॉचिंग. प्लीज सबस्क्राईब डेली जॉब कॅप्सूल.